दामोदर मालवणकर, नावदेव टेम्पलाचो अध्यक्ष. हांगासर आज मोठो नागपंचमीचो उत्सव आसा. आज सुमार हांगासर 2000 ते 3000 पर्यंत लोक येवपाची शक्यता आसा. आणि आज हांगासर आमचो प्रोग्राम 6 वरांचेर 6 ते 12 पर्यंत ते अभिषेक आसतलो. त्याच्या नंतर यजमानाचो अभिषेक जातलो. यजमानाच्या अभिषेका नंतर आरत्यो आणि तीर्थप्रसाद जातलो आणि मागीर महाप्रसाद 1 ते 3 पर्यंत आसतलो. सांजचे 7 वरांचेर भजनाचो प्रोग्राम आसा आणि त्याच्या नंतर 9 वरांचेर आमची प्रोग्रामाची सांगता जातली. ह्या सगळ्या कार्याक आमच्या सगळ्या मेंबरांनी खूप सहकार्य केल्ले आसा. सगळ्या वाड्या वयल्या सगळ्या लोकांनी आमकां सहकार्य दिल्ले आसा. खूप जाणांनी आमकां स्पॉन्सरशीप दिल्यात. आणि फुडें आमचो आतां प्रोग्राम आसा आमचो सभा मंडप बांदपाचो. तो सभा मंडप बांदपाची आमची आतां सामकी तयारी आसा. त्याच्या खातीर आमी खुबशे लोकांक मेळ्ळ्यात आणि हो सभा मंडपाक आमकां थोडी निधी बी लागतली. ती आमी आतां गोळा करतात लोटलो करून. तर आमी लोकां कडेन बी मागता ह्या सभा मंडप बांदपाक सहकार्य करचें आमकां म्हणून. नागदेव मंदिर मोरिडा फातोर्डा मडगाव इथला पुजारी. आज या नागदेव मंदिरात श्रावणातल्या नागपंचमी उत्सवाच्या निमित्ताने सर्व भावी भक्तगणांना स्वहस्ते अभिषेक करण्याची संधी प्राप्त झाली. आजच्या दिवशीचं नागपंचमीचं महत्व म्हणजे आज अभिषेक केला तर ज्यांना काळ सर्पबाधा आहे किंवा ज्यांच्या हातात सर्प दोष झालेला आहे, सर्प हत्या झालेली आहे, त्यांचा तो सर्पदोष सर्पहत्याचं हे पातक जे आहे ते निवारण होतं. आणि आजच्या शुभ दिवशी अभिषेक केल्यानंतर काळ सर्पाचा दोष निवारण होतो असं शास्त्रीय वचन आहे. तर त्यामुळे आजच्या दिवशी भाविकांना इथं येऊन स्वहस्ती अभिषेक करायला मिळतो. आणि परत दुपारी 12 वाजता महापूजा, त्याच्यानंतर 1 वाजता महाआरती, महाप्रसाद असा सर्व कार्यक्रम आहे. संध्याकाळी स्थानिक कलाकारांचं भजन आहे आणि मग संध्याकाळी महाआरती आहे. तर या सर्वाचा सर्व भाविक भक्तगणांनी आस्वाद घ्यावा याचा मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आजच्या दिवशी अभिषेक वगैरे करून देवाची सेवा करून कृतातीर्थ व्हावं असाही मी सर्वांना विनंती करतो.